आ आ आई. येस. ब ब बदक. क क कणीदार. आ हं? ख ख खमंग. ग ग गोकुळ तू. हा. अगदी घरच्यासारखं. कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप. सोमवारी सकाळी 10:30 ते 11 या दरम्यान नगरपालिकेच्या इथं सर्वजण जमतील. त्याचबरोबर ग्रामीण भागातून येणारे लोक आपले आहेत सगळे, ते शिवाजी महाराजांच्या नवीन पुतळ्याच्या इथं जमून एकत्रितपणे नगरपालिकेच्या इथून रॅलीच्या माध्यमातून आपल्याला फॉर्म भरण्याचं काम महायुतीच्या माध्यमातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, अजित पवार गट, त्याचबरोबर भाजप, शिवसेना शिंदे गट, रिपब्लिकन पार्टी आठवले गट आणि इतर देखील जे छोटे छोटे घटक पक्ष आहेत, या सर्वांच्या माध्यमातून महायुतीचा उमेदवार या नात्याने आपण फॉर्म भरणार आहोत. आणि ही सूचना सगळ्यांपर्यंत जाण्यासाठी आज आपल्या सगळे शक्ती प्रदर्शन असं काही नाही. आपण ज्या ज्या कार्यकर्त्यांना आपण कळवण्याचं काम ज्या त्या भागातून केलेलं आहे, त्यामुळे भात कापणीचं एका बाजूला पण आहेत, त्यामुळे भात कापणी पण जोरात आहे. कारण काल पाऊस पडला नाही, आजही पाऊस पडेल की नाही माहीत नाही. जर पाऊस नाही पडला तर भात कापणीचं काम पण तेवढ्याच जोरात असणारच. परंतु प्रत्येकजण उत्सुक स्वतःहून आहे, त्यामुळे उत्स्फूर्तपणे लोक येतील हा विश्वास निश्चितपणे आहे. पण पहिल्या वेळी 14 मध्ये आपल्याला थोड्याशा मताने पराभव झाला. 19 मध्ये प्रचंड मताधिक्याने या मतदारसंघात एवढा कोणाला आत्ता पण लीड मिळाला नव्हता, तेवढ्या पद्धतीचा लीड मिळून आपल्याला विजयी होता आलं. ही निवडणूक देऊन आपण निवडणुका लढवल्या जातात, पण आज जो लोकांमध्ये जो उत्स्फूर्तपणा आहे किंवा कुठं, आता काल सुद्धा आम्ही माझ्या भागामध्ये सगळ्या गावागावात गेलो. शेवटची मिटिंग 12:30 वाजता झाली, त्यावेळी जवळजवळ 300 लोक महिलांसकट उपस्थित होते. त्यामुळे केलेली कामं, लोकांशी असलेलं वागणं, लोकांशी असलेला संपर्क, महापुराच्या वेळात केलेलं काम, करोनामध्ये असलेला आपला संपर्क आणि विकास कामं, या सगळ्याचा जर तुम्ही विचार केलात तर निश्चितपणे एक चांगला रिस्पॉन्स या सगळ्यामध्ये आपल्याला मिळणार. सदानंद चव्हाण साहेब पण तेवढ्याच जोमाने ताकदीने ह्या निवडणुकीमध्ये उतरतील. भाजपची तर रवींद्र चव्हाण साहेबांनी त्यांच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना एकत्रितपणे घेऊन त्यांची टीम तर पहिल्यापासूनच वेगळं एक संघटनात्मक काम चांगलं करते, त्यामुळे तेही तेवढ्याच ताकदीने उतरतील. आठवले गटाच्या देखील लोक त्यामध्ये सर्व येतील. आणि शक्यतो आपल्याला माहिती आहे की 19च्या निवडणुकीमध्ये पण सर्व पक्षीयांनी मला मदत केली होती, म्हणजे मतदारांनी त्यांच्या, मी काय कुठच्या पुढाऱ्याशी म्हणत नाही, पण मतदारांनी मदत केली. ह्याही वेळी सगळ्या पक्षातले मतदार मला निश्चितपणे मदत करतील हा विश्वास देखील या आताच्या काही लोकांनी बाबाचे बरेच घेतलेले सांगितले आम्ही फॉर्म भरतोय म्हणून, त्याच्यावर काय त्यांची मंडळी वगैरे केली नाही. आपण आता त्यांच्याशी चर्चा होईल, बोलतील, काही समज गैरसमज असतील ते निश्चितपणे दूर केले जातील. जर उमेदवारी अर्ज भरायला जाताना अशा प्रकारे आपला कार्यक्रम असेल किंवा सुरुवात होणार आहे, तर मी आता मगाशी सांगितलं तसंच की सुरुवातीच्या ह्याच्यात आम्ही ठराविक जण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला हार घालून बहिरीचं दर्शन घेऊन एका दर्गेच्या ठिकाणी जाऊन तिथं दर्शन घेऊन शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या नवीन जे आपलं झालेला पुतळा आहे तिथे येऊन तिथे ग्रामीण भागातली मंडळी येतील, शहराकडची सगळी नगरपालिकेत थांबतील आणि तिथून नगरपालिकेच्या इथं शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला तिथल्या हार घालून आपण प्रांत ऑफिसपर्यंत असेल ती त्याची बैठक आमची उद्या 3 वाजता देवरुखला त्यांचे जिल्हाध्यक्ष आणि आमची अशी आहे. सकाळी भाजपचे जिल्हाध्यक्ष आणि दोन्ही तालुक्याचे सर्व प्रमुख पदाधिकारी अशी देखील बैठक आहे. त्यामुळे उद्याच्या दिवसात ह्या जे छोटे मोठे काही गोष्टी होत्या त्या सगळ्या क्लिअर होऊन 28ला महायुती ही भरभक्कम असेल आणि एक चांगल्या पद्धतीने ह्या जिल्ह्याचे पालकमंत्री उदयजी सामंत साहेब, या जिल्ह्याचे भाजपचे सर्व इथले मंत्री रवींद्र चव्हाण साहेब, दोन्ही सर्व पक्षाचे जिल्हाध्यक्ष, खालच्या फळी आणि आठवले गटाची, ही सगळी एकत्रितपणे चांगल्या पद्धतीने. निवडणुका म्हटलं की आव्हान कोणाचंही असतं, असं काही नसतं की निवडणुकीला आव्हान नाही आणि
आपण असं राहून चालत नाही. त्यामुळे प्रत्येक जण कोणी उभा राहिला तर ते आव्हानच असतं आणि ते सिरियसली घेऊनच मी निवडणूक लढवतो. आता तुम्हाला सांगायचं झालं तर ठळक कामाचं म्हटलं तर दसपटीकडे जाणारे सगळे पूल असतील, तो रस्ते असतील, त्याचबरोबरीने चिपळूणची ग्रॅव्हिटीची पाणी योजना असेल, देवरुखची पाणी योजना 55 कोटीची असेल, त्याचबरोबर तिवरे धरणाचं पुनर्बांधणीचं असेल, नांदिवसे धरण असेल, होळी धरण असेल, शिरगावचं धरण असेल आणि देरवणच्या धरणाला पुनर्बांधणीसाठीचे निधी मंजूर करण्याचं असेल. त्याचबरोबर छोट्या छोट्या बंदरांची कामं असतील, वेगवेगळ्या पुलाचे जेवढे होते ते नादुरुस्त पुलाची सगळी कामं आपण केली. मुरादपूरचा पूल असेल, चिपळूणमध्ये सांगायचं झालं तर आपल्याला माहिती आहे की पवन तलावापासून अनेक ग्राउंड्स आज विकसित करण्याची भूमिका आपली घेतलेली. सामाजिक स्तरावर सांगायचं झालं तर सर्व समाजाची समाज मंदिर चांगल्या पद्धतीने कशी होतील हा विचार करून देखील ती कामं आपण वेगवेगळ्या टप्प्यावर घेतलेली. त्यामुळे ही सगळी कामं आणि ग्रॅव्हिटीच्या पाणी योजना नुसती चिपळूण शहराची नाही तर 90 कोटीची ही आपली पाणी योजना असेल, अढळ, अनारी, 20 गावांची 90 कोटीची. त्याचबरोबर कळकवणे, ओवळी असेल, वालोटी असेल, ह्या गावाची वालोटी ग्रॅव्हिटीची योजना असेल, नांदिवसायला आणि 3-4 गाव आहेत की त्यांची ग्रॅव्हिटीची पाणी योजना आपल्याला करायची आहे. त्यामुळे ती लवकरात लवकर पाणी योजना होतील. सावर्ड्याची जवळजवळ 22 कोटीची पाणी योजना आपण त्या माध्यमातून तयार करून घेतली. अशी अनेक विकास कामं जी उपयोगी आहेत, चांगल्या पद्धतीने त्याचा उपयोग होणार आहे. म्हणजे ग्राउंड्स असतील, बगीचे असतील, स्विमिंग पूल असेल, नारायण तलाव सारखा तलावाचं डेव्हलपमेंट असेल. आज आपण गांधारेश्वरला 2 कोटी रुपये मिळवतो, परत 3 कोटी रुपये आपण तिथं मिळवून देणार आहोत. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल.